वातावरणामध्ये झालेल्या बदलामुळे तुमचा सुद्धा घसा दुखत असेल किंवा सर्दी झाली असेल तर हा काढा नक्की करून प्या। आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला फॉलो करायला विसरू नका। हा घरगुती काढा बनवण्यासाठी सर्वात आधी एका पातेल्यामध्ये 1.5 ग्लास पाणी टाकायचं। आता पाण्यामध्ये 2 चमचे गूळ, 1 चमचा क्रश केलेली दालचिनी, 1 चमचा काळी मिरी, अर्धा चमचा लवंग, 2 चमचे खिसून घेतलेलं आलं, थोडीशी तुळशीची पानं टाकायची। या सर्व साहित्याचे फायदे मी कॅप्शन मध्ये मेन्शन केलेले आहेत, तुम्ही कॅप्शन मध्ये चेक करू शकता। हे सर्व पाण्यामध्ये टाकल्यानंतर आता गॅसच्या हाय टू मीडियम फ्लेम वरती हे पाणी चांगलं उकळून घ्यायचं। 1.5 ग्लास पाण्याचं 1 ग्लास पाणी होईपर्यंत हे पाणी मी चांगलं उकळून घेतलेलं आहे, हे गाळून घ्यायचं। त्यानंतर हा काढा प्यायचा। तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा। थँक्स फॉर वॉचिंग।